नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावणाचा दुसरा दिवस म्हणजे हा शुक्रवारचा आहे. प्रत्येक शुक्रवारी बघा, प्रत्येक श्रावणातील शुक्रवारी जीवितीची पूजाही केली जाते. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जीवितीची पूजा केली जाते. बघा, प्रत्येकाई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि संरक्षणार्थ यासाठी ही जीवितीची पूजा करत असते. आपल्या मुलांना सुख सौभाग्य लाभावं यासाठी हे व्रत करतात. बघा, या श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी ही जीवितीची पूजा करतात. यावर्षी 5 शुक्रवार आलेले आहे आणि आपल्याला 5ही शुक्रवारी जीवितीची ही पूजा करायची आहे. आणि उद्या शुक्रवार असल्यामुळे जीवितीच्या पूजेसह आपल्याला कुलदेवी आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. ही पूजा करायला अगदी सोपी आहे. यासाठी तुम्हाला जीवितिकाची प्रतिमा फोटो आणायचा आहे. बघा, याला काही ठिकाणी नाग नरसोबा देखील म्हणतात. हा फोटो तुम्हाला आणून तुमच्या देवघराजवळील भिंतीवर तुम्हाला लावायचा. याचबरोबर तुम्हाला दुर्वा, आघाडे, आघाड्याची पानं आणि फुले हे देखील लागणार आहे. हा फोटो तुम्ही जर का भिंतीला चिटकवला तर भिंतही खराब होते आणि फोटो काढताना देखील तो फाटतो. यासाठी तुम्ही हा फोटो अशा पद्धतीने एखाद्या पुठ्ठ्याला चिटकवू शकतात आणि त्याची तुम्ही पूजा करू शकतात. आता आपण जीवितीची पूजा कशी करायची हे पाहू. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, ही पूजा करण्यासाठी आपल्याला पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. यावर आपल्याला एक लाल कपडा अंथरायचा आहे. यानंतर आपल्याला या पद्धतीने आणलेला जीवितीचा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. बघा, त्यासाठी तुम्ही गणपतीच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर पाण्याने अभिषेक घालून घ्या आणि यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवून यावर तुम्हाला सुपारी मांडायची आहे. सुपारीवर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल गंध तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, अगोदर आपल्याला दिव्याची पूजा देखील करायची आहे. यासाठी तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला दिव्याची सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. फूल असेल तर फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला जीवितीच्या फोटोची पूजा करायची आहे. बघा, जीवितीच्या फोटोला तुम्हाला हळदी, कुंकू लावून घ्यायचा आहे. जीवितीची पूजा ही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या रक्षणासाठी आवर्जून करायची आहे. बघा, जीवितीच्या पूजेसह कुलदेवी आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता या पूजेसाठी तुम्हाला दुर्वा, फुले आणि आघाड्याची पाने लागतात. बघा, या तिघांची आपल्याला माळ करून जीवितीला घालायची असते आणि याचबरोबर आपल्याला कापसाच्या 21 मण्यांचे गेजवस्त्र घालायचे आहे. म्हणजे कापसाची वस्त्रमाळ आपल्याला घालायची आहे. यानंतर आपल्याला गंध, अक्षदा व्हायची आहे. धूप, दीप अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, चणे फुटाण्यांचा दाखवू शकतात आणि पूर्णावरणाचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. यानंतर तुम्हाला जीवितीची आरती करायची आहे आणि कहाणी देखील वाचायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जीवितीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करायचे आहे. मुले जर का तुमच्या घरी नसतील तर काय करायचं तुम्ही? तर बघा, तुमची मुलं जर का परगावी असतील तर तुम्ही चारही दिशांना तुम्ही औक्षण करून घ्यायचं आहे आणि अक्षदा टाकायची आहे. म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्याचबरोबर तुम्हाला शुक्रवारी देवीची ओटी देखील भरायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक आईला मुलांसाठी श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जीवितिकेची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला याची कहाणी देखील वाचायची आहे. आता याची कहाणी काय आहे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. जरा ही मूळची राक्षसी होती, ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे 2 वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती 2 शकले एकत्र जुळविली आणि त्या अर्भकाला जीवनदान दिले. म्हणून ते बालक जरा संध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जीवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभले असं म्हटले जाते. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी श्रावणातील ह्या चारही शुक्रवारी जीवितीची पूजा आवर्जून करा. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा, हे व्रत करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बघा, जीवितिकेची कहाणी चा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तो सुद्धा तुम्ही पाहू शकतात आणि ती कथा तुम्हाला म्हणता जरी नाही आली तरी तुम्ही एकदा ती श्रवण करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.